माझे कुटुंब. मित्रांनो, प्रिया तिच्या कुटुंबाची ओळख करून देते. ती ऐका आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कुटुंबाची ओळख करून द्या. मी प्रिया. हा माझा लहान भाऊ. त्याचे नाव पवन. ही माझी आई. तिचं नाव जानकी. हे माझे वडील. त्यांचं नाव किशोर. ही माझी आजी बर का. तिचं नाव राधिकाबाई. आणि हे माझे आजोबा. त्यांचं नाव दौलतराव. काय मित्रांनो, झाली ना प्रियाच्या कुटुंबाशी ओळख? मग आता चित्र ओळखा बरं. त्यांची नावं पहा, ऐका आणि म्हणा. हे चित्र कोणाचं आहे? अगदी बरोबर, ही आहे प्रिया. हा कोण आहे? हा प्रियाचा भाऊ पवन. ही आहे प्रियाची आई जानकी. हे आहेत प्रियाचे वडील किशोर. ही प्रियाची आजी राधिकाबाई. आणि हे प्रियाचे आजोबा दौलतराव.